हॅलो एव्हरीवन, पॅशन टू एक्सप्लोर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आंबोली घाट आणि आंबोली धबधब्याचा व्हिडिओ बघितलाच असेल. जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आंबोलीपासून जवळपास 15 किलोमीटरवर असणाऱ्या कुंभवडे येथील बाबा धबधबा. सध्या आपण आहोत आंबोली घाटामध्ये. आंबोली धबधबा आणि आंबोली घाटातील छोटे छोटे धबधबे हे मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाले आहेत गेल्या आठवड्यापेक्षा. आता जवळपास 12 वाजले आहेत आणि आंबोलीतील वातावरण बघा, एवढं धुकं आहे. आंबोली घाटातून वर आलो की आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे बाबा धबधब्याकडे जाण्यासाठी, आणि जर डाव्या बाजूला गेलात तर आपण महादेवगड पॉइंटला जाऊ शकतो. समोरचा रस्ता बघा, दोन्ही बाजूला झाडी, पावसाळी वातावरण आणि हे धुकं. अशा रस्त्यावरून प्रवास करायला खूप मजा येते. वेगळाच अनुभव आहे. या व्हिडिओपेक्षा प्रत्यक्ष हे वातावरण बघायला खूप भारी वाटतंय. असं हे वातावरण बघून तुम्हालाही या रस्त्यावरून प्रवास करायची इच्छा नक्कीच झाली असेल. पावसाला सुरुवात झाली की पर्यटकांची प्रचंड गर्दी आंबोलीमध्ये असते. अशा वातावरणामध्ये पर्यटक आपल्या गाड्या रस्त्याच्या बाजूला लावून या वातावरणात फोटोशूट तसेच वातावरणाचा आनंद लुटतायत. या बाबा धबधब्याकडे जाताना निसर्गाचं वेगवेगळं रूप आपल्याला बघायला मिळतं. काही ठिकाणी घनदाट जंगल तर काही ठिकाणी मोकळी जागा. बाबा धबधब्याकडे जाताना रस्ता चुकण्याची शक्यता असते. येथे बघू शकता लेफ्टला एक रस्ता आहे, तर लेफ्ट न घेता सरळ जायचं आहे चौकुळ गावाच्या दिशेने. पुढे आल्यानंतर रस्त्याच्या बाजूलाच एक नदी वाहते. हे बघायला खूप छान वाटतं, पण येथून सावकाश गाडी चालवणंही गरजेचं आहे. आता पोहोचलोय चौकुळ गावामध्ये. खूप सुंदर गाव आहे. रस्त्याला लागूनच वस्ती आहे. रस्ता अरुंद असला तरी पर्यटक या ठिकाणी गाड्या लावून या निसर्गाला अनुभवतात. येथील आठवणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करतायत. या निसर्गाचं सौंदर्य इतकं आहे की कोणीही या रोडवरून प्रवास करताना गाडी थांबवून या जमिनीवर उतरून या निसर्गाचं सौंदर्य अनुभवल्याशिवाय पुढे जाणार नाही.
पुढे रस्त्याच्या बाजूला जागा बघून गाडी थांबवली. थोडा वेळ त्या ठिकाणी थांबलो आणि निघालो. पुढे आल्यानंतर पुढे असणाऱ्या सगळ्या गाड्या थांबल्या, कारण समोर आणि उजव्या बाजूला एक रस्ता जातो. कदाचित त्यांना माहीत नसावं म्हणून मग गाडी पुढे घेतली आणि गाडी उजव्या बाजूच्या रोडने घेतली. बाकीच्यांनाही सांगितलं बाबा धबधबा या दिशेला आहे. ॲक्च्युली या ठिकाणी कोणताही बोर्ड नाही दिसला बाबा धबधब्याकडे जाणारा मार्ग दाखवणारा. मला माहीत असल्यामुळे मी डिरेक्टली राईटला गेलो. तर येथे येऊन जर कन्फ्यूज झाला तर त्या टर्नवर एक हॉटेल आहे, ते चालू असेल तर तुम्ही तेथे विचारून पुढे प्रवास करू शकता, किंवा हा व्हिडिओही बघून तुम्ही बाबा धबधब्याकडे जाऊ शकता, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेन टर्न्स दाखवलेले आहेत. येथे एक काका गाडी येथे थांबवा म्हणून सांगतायत, कारण पुढे एका वळणावर एक मारुती ओमनी पलटी झाली होती. तिला ढकलत बाजूला आणत आहेत. पुढे आल्यानंतर तीव्र उताराला सुरुवात होते.
या उतारालाच रस्त्याच्या बाजूला काही स्टॉल्स आहेत। या स्टॉल्स पासून पुढे गेलोत की आपल्याला राईट घ्यायचं आहे। या ठिकाणी बाबा धबधब्याचा बोर्ड लावण्यात आला आहे। तसेच एक काका देखील आहे जे सांगतायत या ठिकाणी धबधबा आहे। येथून राईट घेतला की कच्चा रस्ता आहे। हा धबधबा पर्सनल प्रॉपर्टी मध्ये आहे, म्हणून हा धबधबा बघायला जवळपास प्रत्येक माणसामागे 50 रुपये घेतले जातात। त्यांना पैसे दिले, त्यांनी गेट ओपन केला आणि पुढे निघालो। पुढे पूर्ण कच्चा रस्ता आहे, थोडी ऑफ रोडिंग म्हणू शकता। या ठिकाणी एक गेट आहे, येथे एक हॉटेल आहे। काही ठिकाणी रस्ता अरुंद आहे आणि अशा वेळी समोरूनही गाडी आली तर थोडा काळजीपूर्वक गाडी चालवा। समोर जो धबधबा दिसतोय तेथे जाणार आहोत। मगाशी बोलल्याप्रमाणे या बाबा धबधब्याकडे जाताना निसर्गाच्या सौंदर्याचे वेगवेगळी रूपं आपल्याला बघायला मिळतात। मी खूप एन्जॉय करतोय हा प्रवास, तुम्हीही करताय ना?
गाडी पार्किंग जवळ पोहोचलोय. आधी गाडी पार्क करून घेतो. येथे गाडी पार्क करून पुढे थोडं चालत जावं लागतं. काही बाईकवाले आपल्या बाईक्स घेऊन पुढे गेले आहेत. इथून चालत जातानाची वेगळीच मजा आहे. या बाबा धबधब्याकडे जाताना आपल्याला अजूनही काही धबधबे बघता येतात. जे लोक बाईक्स घेऊन पुढे आले आहेत त्यांच्या बाईक्स येथे थांबवल्या जात आहेत.
आणि आपण पोहोचलोय बाबा धबधब्याच्या इथे। जवळपास 20 मिनिट्स लागली चालत येथे यायला। आम्ही तर खूप आरामात सगळे धबधबे एन्जॉय करत आलो। बाबा धबधबा आपण फक्त बघू शकतो, त्याखाली उभं राहून भिजू नाही शकत। कसा आहे मग बाबा धबधबा, नक्की कमेंट करून सांगा। समोर व्हिडिओ झूम करतोय त्या ठिकाणी पार्किंग आहे। आता आपण बाबा धबधब्याकडून निघालोय आणि पावसाचं पण आगमन झालंय। दुपारचे जवळपास 2:30 वाजले आहेत। जेवण करायचं बाकी आहे अजून। सोबत जेवणाचा डब्बा घेऊन आलोय। पुढे एका ठिकाणी थांबून या निसर्गाच्या सानिध्यात जेवण करतो।
जाताना ज्या ठिकाणी थांबलो होतो त्याच ठिकाणी थांबतोय. या जेवायला या निसर्गमय वातावरणात. पाऊस नसता तर बाहेरच बसून जेवण केलं असतं, पण असो. जेवण झालंय, आता निघतोय पुढच्या लोकेशनच्या दिशेने. आम्ही पुढच्या कोणत्या लोकेशनला जाणार आहोत हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका. या बाबा धबधब्याचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुम्ही आपल्या चॅनेलच्या इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. थँक्यू फॉर वॉचिंग.